लोखंड गरज नाही. दे मला दे. स्लॅब बी बांबूच दिसाले. सुंदर बांबूच आहे. दिसते का? काय वाटेल तुम्हाला? किती मोठी होणार? 17 फूटची आहे. डबल मधली होणार काही? डबल मधली होणार सिंगल? 17 फूटची आहे. 17 फूट पूर्ण बांबूचा फुटला. टोटल बांबू. आणि गुळाला बांबूच आहे. हा लॅपमध्ये बांबू. कोकण आहे समजा. कोकणी पट्टे. हां.